तर भावानो राजुऱ्याची अशी काहीतरी 2 प्लेसेस दाखवतो की तुम्ही बघितल्यानंतर म्हणणार की वाव. तर बल्लारच्या कडून राजुऱ्या आल्यास तुम्हाला एक फाटा पडते. राईट साईडचा राजुरा बस स्टँड जाते आणि लेफ्ट साईडचा बामणवाडा जाते. बस तुम्हाला बामणवाडा आणि चुनाड्याला निघायचं आहे. फर्स्ट टाइम आपले मोठे हेल्मेट लावून दिसताय. बस चुनाड्याला थांबून आम्ही सर्वांचे 1-1 रुपये जमा करून आम्ही म्हैसूर भाजी घेतले. तर राजुऱ्यापासून आज तुम्हाला 10-15 किलोमीटर यावं लागते, म्हणून पेट्रोल जरा जास्तीच टाका आणि प्रत्येक पॉईंटवर तुम्हाला खतरनाक व्ह्यू बघायला मिळणार. इथून पण जायचं फाटक आहे पण गाडी जायला एवढा वेळ लागते की आम्ही इथून काढली गाडी. थोड्या समोर येताच अपेंडेट असे रूमा बघायला मिळणार. आता सात्री आली की समजाची आपली एक प्लेस आली. थोड्या समोर येताच रस्त्याच्या राईट साईडने तुम्हाला गोदाम बघायला मिळणार. आपण पोहोचलो आपल्या प्लेस पाशी. प्लेस पावा, कमेंट करा कशी आहे प्लेस. पहिल्यांदा आल्याबरोबर नाश्ता केला आणि हे विचार करा हे प्लेस डेला अशी दिसत आहे, नाईटला कशी दिसणार. आणि थोड्या वेळात दुसऱ्या प्लेस कडे निघालो. इथून ते प्लेस 3-4 किलोमीटर होती. रस्त्याच्या बाजूने तुम्हाला दिसूनच जाईल. इथनं फक्त तुम्ही व्हिडिओ बघा.